कधीतरी बालहट्ट देखील आपल्या जीवावर बेतू शकतो. पण मी असं का बोलतो हे कथा ऐकल्यानंतर समजेल. पण त्या अगोदर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कथा कशी होती तुम्ही मला इंस्टाग्रामवरही सांगू शकतात किंवा कमेंटवर. आयडी आहे tejas.story. ऋतिक, एक साधारण 8 वर्षाचा मुलगा. अगदी 2 दिवसावर त्याचा बर्थडे आला होता. आईबाबांना त्याने सांगितले, आई बाबा, मला ह्यावेळेला काहीतरी एक असा गिफ्ट पाहिजे जे कधीच मी बघितलं नसेल. खरं सांगायचं तर शहरातले मोठ्या उद्योगपतीचा मुलगा तो. आईबाबांनी त्याचा हट्ट पुरवण्याचा निर्णय घेतला. त्याला 2 दिवस पूर्ण दुकान दाखवले, पण त्याला पाहिजे तसं काही भेटलं नाही. खूप रागावला तो. शेवटी बर्थडेचा दिवस जवळ आलाच. त्या दिवशी पाहुणे आले आणि त्याला किमान 200-250 गिफ्ट्स हे भेटले असतील. त्या रात्री त्याने सगळं काही खोलून पाहिलं, पण त्याला पाहिजे तसं एकही गिफ्ट नव्हतं. आईबापांकडे त्यांनी पुन्हा एकदा हट्ट केला. शेवटी श्रीमंत बापाचा मुलगा, त्यांनी देखील सांगितले की ठीक आहे, तुला पाहिजे ते आम्ही देऊ. पण पुन्हा एकदा तसं काहीच भेटत नव्हते. म्हणून शेवटी त्यांच्या आईबाबांनी निर्णय घेतला, एक काम करू, आपण ऋतिकला काही दिवसासाठी कुठेतरी फिरायला नेऊ, जेणेकरून त्याचं मन वळेल. पण एवढ्यातच काही होणार नव्हते. तिकीट्स वगैरे बुक केली आणि त्याच वेळेला ऋतिकनी एक शेवटचं राहिलेलं गिफ्ट हे ओपन केलं. तो त्या खोलीमध्ये एकटाच होता. त्याने ते गिफ्ट उघडताच त्याला दिसली ते किमान एक छोटीशी भावली. पण आश्चर्याचं म्हणजे ऋतिक त्या भावलीकडे पाहत असतानाच ती एक हास्य करू लागली. ते पाहताच ऋतिकला थोडी भीती वाटली, पण त्याला खूप आनंद झाला. त्याने आईबापांना सांगितले की मला काही नकोय आणि नाही आता आपण कुठे जायचं. एवढं बोलताच आईबाबा देखील खुश झाले. त्यांनी विचारलं की तुला काय गिफ्ट आवडलं. ऋतिकने देखील दाखवलं. भावली आणि ऋतिकला आवडणं हे थोडं आश्चर्यच. कारण विचारले पण ऋतिकने काही सांगितले नाहीत. पण असो, सगळे आपापल्या कामात लागले होते आणि ऋतिक तसाच त्या भावलीवर खेळण्यात व्यस्त होता. एके दिवशी तर चक्क रात्रीच ऋतिकला झोप येत नव्हती. ऋतिकने आपल्या भावलीकडे पाहिले आणि क्षणभरातच त्याला झोप येऊ लागली. आणि दुसऱ्या दिवशी ऋतिकला त्याची आई उठवत होती. ऋतिक उठ, खूप लेट झाले, चल शाळेला जायचंय ना. आणि हो, तुझी भावली जरा सांभाळून ठेव, कुठेही काय टाकतोस. ऋतिकने पाहिले तर ती भावली अक्षरशः त्याच्याच बाजूला ठेवली असे वाटत होते. ऋतिक उठला आणि आईला जोरजोरात सांगू लागला, आई, अगं मी तर ही भावली इथे ठेवलीच नव्हती. हे ऐकताच त्याची आई देखील चिडली आणि बोलली, हे बघ ऋतिक, सगळीकडे मस्ती चालत नाही, जाऊन शाळेला जा. ऋतिक शाळेत हेच दिवसभर विचार करत होता की बेड खाली ठेवलेली ती भावली जर आईने माझ्या बाजूला ठेवली नसेल तर कोणी ठेवली असेल. पण हळूहळू करून ऋतिक त्यामध्ये मंद होऊ लागला. ऋतिक आता तिच्याशीच बोलत होता. जेवण, पाणी सगळं काही जणू त्यांनी सोडले होते. एक दिवशी तर ऋतिकचे बाबा घरी येताच त्यांनी पाहिले की ऋतिक अक्षरशः त्या भावलीचे केस हे विंचरत होता. ऋतिकच्या बाबांना खूप चिड आला आणि ते बोलू लागले, तू काय वेडा झालेस का, एवढं काय त्या भावलीमध्ये व्यस्त झालंय. हे ऐकताच ऋतिक त्याला राग आला आणि जणू त्याच्या डोळ्यातून अश्रू पाहू लागले आणि ते सगळे त्या भावलीवर पडू लागले. ऋतिकच्या बाबांनी ती भावली घेतली आणि एका बंद कपाडामध्ये ठेवली. पण त्या क्षणी वरतून एक फॅन पडला आणि तो ऋतिकच्या बाबांच्या हाताला लागला. ऋतिकच्या बाबांनी ज्या हातांनी त्या भावलीला ठेवलं होतं, अक्षरशः त्या क्षणी वरतून एक फॅन पडला आणि ऋतिकच्या बाबांच्या हाताला एक चीर गेली. ऋतिकची आई तिकडे आली. ऋतिकला पुन्हा एकदा ओरडली की बघ तुझ्यामुळे बाबांना काय झालंय. त्या दिवशीही सगळे झोपी गेले आणि दुसऱ्या दिवशी ऋतिकचे बाबा अक्षरशः ऋतिकला ओरडत होते आणि कानशीर वाजवली, कारण की ती भावली
ही ऋतिकच्याच बाजूला होती. ऋतिकचे बाबा बोलले की काय हे? काल मी ती बाहुली कपाटामध्ये ठेवली होती आणि आज तू ती काढली. ऋतिकला समजत नव्हते की काय झाले. ऋतिक बोलला देखील की मी ती बाहुली ठेवलीच नाही. पण त्यांच्या बाबांनाही खोटं वाटत होते आणि त्यांनी पुन्हा एकदा कानशी ऋतिकला वाजवली. हळूहळू करून ऋतिकला त्या बाहुलीची आता घेणी येऊ लागली होती. पण एक दिवशी त्यांनी स्वतःच पाहिले. त्यांनी ती बाहुली ही लांब ठेवली होती आणि तो झोपी गेला होता. त्यांनी निर्णय घेतला होता की त्या रात्री तो झोपणार नाही. साधारण तासभर झाला असेल, कसला तरी चालण्याचा आवाज येऊ लागला आणि हळूहळू करून त्याने आपली चादर बाजूला घेतली आणि तो थक्क झाला आणि तो जोरात किंचाळणार. पण त्याच क्षणी त्यांनी पाहिले की त्याच्याच बाजूला तीच बाहुली होती आणि मुख्य म्हणजे त्याला कोणीच ठेवले नव्हते. ती स्वतःहून आली होती. तो थक्क झाला आणि ती बाहुली पुन्हा एकदा कपाटामध्ये ठेवली. आणि दुसऱ्या दिवशी त्याने तेच निर्णय घेतला की झोपायचं नाही, हे काय ते ह्याचा सोक्षमोक्ष लागलंच पाहिजे. त्यांनी कपाडाला अक्षरशः बाहेरून कुलूप लावले. ऋतिक झोपण्याचा नाटक करू लागला. पण त्याच क्षणी त्याने पाहिले की ते कपाडाचे कुलूप हे जणू उघडले गेले आणि त्यातून तीच बाहुली ही हळूहळू करून चालत ऋतिककडे येऊ लागली. आणि आता तर अक्षरशः ऋतिक किंचाळणार, पण ती ऋतिकच्या छातीवर बसली. ऋतिक जोरात किंचाळला. ती त्याचा गळा दाबू लागली आणि त्याच क्षणी ऋतिकचे आई बाबा आले आणि त्यांनी पाहिलं की ऋतिक हा नुसताच किंचाळत होता. ऋतिकच्या बाबांनी विचारलं झालं तरी काय? ऋतिकने झालेला सगळा प्रकार सांगितला आणि त्यांच्या बाबांनी विचारले कुठं आहे ती बाहुली? इथे तर बाहुली काहीच नाहीये. ऋतिकच्या बाबांनी ती कपाटामध्ये पाहिली आणि त्याच्यावर पुन्हा एकदा चिडले. ऋतिक, ही मस्ती करायची वेळ आहे का? पण एवढं पुरेसं नव्हतं. दिवसांदिवस असले प्रकार वाढूच लागले होते. ती बाहुली ऋतिकच्या डोळ्यात देखत ही चालत होती आणि एके दिवशी तर हद्दच झाली. ऋतिकचे आई आणि बाबा हे बाहेर गावी गेले असताना ती बाहुली ही स्वतःहून ऋतिककडे येऊ लागली आणि जणू तिने ऋतिकला आपल्या वशमध्ये केलं होतं. त्या बाहुलीने एक भला हात केला वरती आणि ऋतिकने त्या वरती पंख्याकडे पाहिले. पंख्याकडे पाहताच ऋतिक त्याने एक रश्शी घेतली आणि रश्शीलाच तो आपला गळफास घेऊ लागला. ऋतिक हा कोणत्याही क्षणी गळफास घेणार. ती बाहुली ही तशीच ऋतिककडे पाहत होती. पण त्याच क्षणी दरवाजा उघडण्याचा आवाज आला आणि ऋतिकच्या बाबाने आईने पाहिले की तीच बाहुली ही अक्षरशः उभी होती आणि ती आता तर आईबाबांकडे देखील पाहत होती. यांना पटली की नेमकी काय झाले होते. पण त्या क्षणी बाहुलीने वरती पाहिले. तिने ऋतिकच्या खाली असलेल्या त्या स्टूलाला धक्का दिला. ऋतिक गळफास घेऊ लागला. ऋतिकचे आई आणि बाबा तिथेच पोहोचले. ऋतिकच्या बाबांनी त्या बाहुलीला घट्ट पकडले आणि आईने पुन्हा एकदा स्टूल खाली घेऊन ऋतिकचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करू लागली. ऋतिकच्या बाबांना ती बाहुली आवरत नव्हती. ती हळूहळू करून ऋतिकच्या बाबांना देखील मोठ्या टेरेसवर ही नेऊ लागली. जणू ती आता त्यांना देखील खाली ढकलणार आहे. पण त्याच क्षणी ऋतिकच्या बाबांनी त्यांच्याजवळ असलेला तो धागा काढला आणि त्या धाग्याला त्या बाहुलीला बांधू लागली. जणू ती बाहुली स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होती. पण आता कोणताही उपाय तिच्यावर होणार नव्हता. आणि मागून एक मांत्रिक त्याच क्षणी आला आणि त्यांनी काही मंत्र पुटपुटले आणि तिला घेऊन गेला. ऋतिकचे बाबाही त्याच्या मागे गेले. त्या मांत्रिकांनी ती बाहुली एका जंगलामध्ये नेली आणि त्याच क्षणी पुन्हा एकदा काही मंत्र बोलून जाळून टाकले. पण जळताना जणू असे वाटत होते की कुठल्या तरी 10 शक्तीचं बळ त्या बाहुलीत होते. सगळीकडे काळा धूर पसरला आणि तो मांत्रिक बोलला, यातली जी कुठली आत्मा आहे ती सध्या तरी इथून गेलेली आहे. पण ऋतिकला पुन्हा
या भावलीची भेट होऊन देऊ नका, नाहीतर त्याच्या जीवाचं काही खरं नाही. त्यांचे आभार मानल्याने ऋतिकचे बाबा घरी गेले. ऋतिकला पुन्हा एकदा विचारले की तू बरा आहेस ना रे? आणि ऋतिकने सांगितले, मी तुम्हाला किती वेळ झालं सांगायचो की मी हे सगळे भावली हे नाही माझ्याजवळ आणायचो, पण तुम्हाला कसे कळले की ही भावली ही विचित्रच काहीतरी करते? आणि ऋतिकच्या बाबांनी सांगितले की जेव्हा तू आम्हाला सारखं सारखं हे बोलत होतास ना, आम्हाला संशय आला होता. आणि हो, एका रात्री तर आम्ही चक्क त्या कपाडाला कुलूप लावले होते, तेही नवीन टाळ्यासकट. त्यातून ती निघणं हे अशक्यच होते, तुझ्याकडेही जावी नव्हती. आणि एका रात्री तर चक्क ती भावली तुझ्याजवळ येत असताना मीच तिला पाहिले. मी मांत्रिकांचा सल्ला घेतला आणि मांत्रिकांनी सांगितले की ही भावली ही फार ताकदवर आहे, हिला लगेच मारणं शक्य नाही, म्हणून काही दिवस असेच चालू द्या. म्हणून त्या मांत्रिकांनी अक्षरशः 3 दिवस भली मोठी पूजापाठ करून एका धाग्यामध्ये मंत्र टाकले आणि पुटपटले आणि त्यांनीच त्या भावलीला जेरबंद केले असे झाले. म्हणून तुझे प्राण वाचले. एवढं बोलताच ऋतिक हा रडू लागला आणि आपल्या आईबाबांचे आभार देखील मानू लागला. म्हणून प्रत्येक वेळेला काही गिफ्ट्स आल्यावर ते चांगले असतीलच असे नाही, नीट तपासत जा. कथा कशी होती मला तुम्ही सांगू शकतात, कमेंट करू शकतात. आणि हो, चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवरही सांगू शकतात. आयडी आहे तेजस.story. भेटूया पुढील भागांमध्ये.